नमस्कार, आमच्यासोबत आहेत मराठीतले सुप्रसिद्ध कलाकार जितेंद्र जोशी सर. इफ्फीला आले आहेत, गोव्यात आले आहेत. विचारूया सर, तुम्ही इफ्फीला गोव्यात येताच आणि आताही आला. तुमचा पिक्चर आता परवा प्रीमियर आहे. काय सांगाल त्याच्यावर? काय आनंद होतो, गोव्यात आल्यानंतरच आनंद होतो. त्यात इफ्फीला आलो की चित्रपट बघण्याची मेजवानी असते, जगभरातले चित्रपट. आणि त्यात जर जगभरातल्या चित्रपटांबरोबर स्पर्धा करणारा आपला स्वतःचा मराठी चित्रपट असेल तर आनंदच होतो. तर तो आनंद आहे. आता लोकांच्या प्रतिक्रिया आणि रिझल्ट काय लागतो आहे, कारण 3 वर्षांपूर्वी गोदावरीने बेस्ट डिरेक्टरचा आणि बेस्ट ॲक्टरचा अवॉर्ड जिंकलं होतं. यावेळेला बघूया आता काय होतं. सर मला सांगा की मराठी चित्रपटसृष्टीचे मराठी फिल्म फेस्टिवल पण गोव्यात व्हायचे. कोविडनंतर काही ब्रेक पडला, ते परत सुरू होतील किंवा ते व्हायला पाहिजे, तर तुमचं काय मत? आता ते तर आयोजकांना माहिती ना. मी तर कलाकार आहे. मी काय काम माझ्याकडे येते त्यातलं काम कसं करायचं एवढंच माझ्या हातात आहे. बाकीच्या गोष्टींविषयी मी कसं काय बोलणार? कारण एखादा महोत्सव करायचा त्यासाठी खूप अर्थकारण असतं, त्याच्यामध्ये खूप गोष्टी असतात, माणसांचा सहभाग असतो, कष्ट असतात, आयोजन असतं. अरे तो फेस्टिवल परत सुरू करा हे बोलायला काही जात नाही. गोष्टी त्या लोकांच्या हातात असतात ना. सर एक शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारतो. इफ्फी ह्या फेस्टिवलमध्ये यंदाची एक थीम आहे की त्याने यूथ डिरेक्टर्स किंवा ॲक्टर्स यांच्यावर फोकस केलेला आहे. तर इफ्फी हा प्लॅटफॉर्म नवीन तरुण पिढी ह्या क्षेत्रात येण्यासाठी बघतायत, त्यांच्यासाठी कितपत यशस्वी ठरू शकतो असं तुम्हाला वाटतं? जे काही आहे ते तरुणांच्याच हातात असतं ना. कारण तरुणच नवीन गोष्टी घडवून आणत असतात. जे आज खूप सुप्रसिद्ध आणि मोठी माणसं आहेत ती कधीतरी तरुण होती. त्यांनी सुद्धा ते तरुण असतानाच त्यांच्या त्या कल्पना घेऊन त्यांनी केलं होतं. आणि ती जी तरुणाईची जी ऊर्जा आहे, जो उत्साह आहे, तोच तर सगळ्या गोष्टी घडवत असतो. त्यामुळे तुम्ही तरुणांना प्लॅटफॉर्म दिला तर ते पुढच्या जनरेशनसाठी सगळ्या गोष्टींसाठीच उत्तम असतं. सगळं जे काय आहे ते तरुणांच्याच हातात असतं. हे होते जितेंद्र जोशी सर आमच्यासोबत. माझ्यासोबत आमचा कॅमेरा पर्सन हर्षल नायकसोबत मी विनायक सामंत. धन्यवाद. थँक्यू.